गुड मॉर्निंग मित्रांनो, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. मी आहे सूरज. सो पुन्हा एकदा तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सो आज आम्ही चाललो आहेत एक सिक्रेट वॉटरफॉलला, जो आहे बोराड पाडाला. सो मित्र माझा संभाजी आणि शेखर, आम्ही सर्व चाललो आहेत वॉटरफॉलला. सो आज वातावरण पण छान आहे, पाऊस पण एवढा नाही आहे. सो चला पाहूयात की कसा आहे वॉटरफॉल. सो मित्रांनो, आता आम्ही इथे पोचलो तर शिंदे पाड्याला आणि इथून पुढे आम्हाला जायचं आहे वॉटरफॉलला. सो चला. सो मित्रांनो, आता आम्ही इथे पोचलो तर या पॉईंटवरून आम्हाला पुढे जायचं आहे. तिकडे बघा, तुम्ही दिसत असेल तुम्हाला. सो चला. सो पाऊस जोरात चालू होतं. जस्ट पॉईंटला पोचलो आणि पाऊस सुरू झाला. आता इथून एक 5-10 मिनटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि त्यानंतर मग डायरेक्ट वॉटरफॉलला पोचूयात. खूप भारी लोकेशन आहे मित्रांनो. खूप छान वाटतंय. मस्त झाडीमधून एक अलग फील येतोय. पॉईंट अजून पुढे लांब आहे. तो चला. मित्रांनो, खूप भारी वाटतंय. खूप सारे पब्लिक या वॉटरफॉलला येतात आहे आणि छान वॉटरफॉल आहे असं वाटतं, कारण की एवढ्या मस्त जंगलमधून जाऊन पुढे एक छानसं वॉटरफॉल दिसणार आहे. साहजिकच आहे. मस्त एकदम वरतून पाऊस चालू आहे आणि आम्ही जंगलमधून चालतो आहे. सो अजून किती लांब आहे काय आयडिया नाही आहे. विचारल्यावर सगळे बोलतात की तो 5 मिनटं 10 मिनटं अंतरावर आहे. सो बघूया.
पूर्णपणे मी भिजलेलो आहे. त्या दोघांनी तरी वरती जॅकेट घातलेलं आहे आणि मी काहीच नाही. सो वॉटरफॉलला जायच्या अगोदरच पावसाने इथे भिजून टाकलेलं. सकाळी आम्ही निघालो त्यावेळेस पाऊस नव्हता आणि वातावरण छान होतं. जसं जसं आम्ही इथे पॉईंटला जवळ आलो तिथं पूर्णपणे भिजून टाकलेलं पावसाने. सो समोर नजारा तर आहे पण आणखी पॉईंट आम्हाला पॉईंटवर नाही पोचलो आम्ही. समोर तुम्हाला दिसत असेल ही नदी. सो खूप सारे लोक इकडे येतात आहे. फॅमिली पण येते, पूर्ण फॅमिलीवाले पण येतात आणि एन्जॉयमेंट वगैरे करतात इथे. सो चला. सो आम्ही बहुतेक वॉटरफॉलच्या वरती आलो असं आहे वाटतं, कारण की इथून पाणीचा फ्लो खालती आहे. सो पाहूयात ॲक्च्युली झालं काय. जर आम्ही वरती असतो तर आम्हाला परत खाली जावं लागेल. ओ शिट. सो हा असा काही नजारा आहे. सो मित्रांनो, आम्ही या पॉईंटला पोहोचलो. पॉईंटच्या वरच्या बाजूला आहेत. सो वरतून हा व्ह्यू काही असा दिसतोय आणि खाली पब्लिक आहे. पब्लिक आम्हाला पोचायचं आहे. ठीक आहे. सो मित्रांनो, आम्ही चाललो आता समोरच्या बाजूला, कारण की आम्ही पाठीमागच्या वरच्या बाजूला होतो. सो आत्ता जाणार आहोत पुढे. तो खूप छान आणि मस्त सुंदर असा वॉटरफॉल आहे. वरतून तर आम्हाला तसं वाटलं तर खालतून जाऊयात, खालतून पाहूयात आणि पाण्यात जाऊन थोडंसं एन्जॉयमेंट करूयात. पाण्याचा आवाज छान होतो, एकदम मस्त. वरतून पाणी पडतं आहे, खाली पब्लिक आहे. पब्लिक ओरडते, एन्जॉय करते. सो आपण पण जाऊयात, एन्जॉय वगैरे करूयात. सो हा सीन आहे. इथून आपल्याला खालती जायचं आहे समोरच्या बाजूला. दोघे पुढे चालतात आहे आणि आहे बाकी. सो फायनली आम्ही वॉटरफॉलला पोचलो. समोर आहे वॉटरफॉल बोराडपाडाचा आणि हे पब्लिक. पाणी आता खाली. मित्रांनो, खाली पोचलो. आता करूया थोडी एन्जॉय पाण्यामध्ये, बघूया. तो कसा वाटला वॉटरफॉल? काय खूप छान, खूप छान. पकड़ो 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 पकड़ो.
सो वॉटरफॉलचं फुल एन्जॉयमेंट केलेलं आहे आम्ही. पाण्यामध्ये खूप वेळ थांबलो, पाणी अंगावरती घेतलं. सो हा पाठीमध्ये तुम्ही पाहत आहे वॉटरफॉल. ठीक आहे, बोराडपाडाचा वॉटरफॉल खूप छान आणि सुंदर असा आहे. गर्दी पण खूप होती, पब्लिक अजून आहे, पब्लिक आहे आता जातं. ते थोडंसं रिस्की पण म्हणता येईल किंवा नाही, कारण की लहान मुलं वगैरे असतात, त्यांना जरा व्यवस्थित चांगलं लागतं व्यवस्थित राहायला. कारण की कसं आनंदाच्या भरामध्ये एक्साइटमेंटमध्ये लागू शकते, कारण की तेवढं लागलं होतं. खूप छान असा वॉटरफॉल आहे. नक्की या वॉटरफॉलला या, भेट द्या. बोराडपाडा इथे येऊन तुम्ही एक 5-10 मिनटाचा डिस्टन्स वॉकिंग करून चालत तुम्ही येऊ शकता. इथे खूप छान असं एक सुंदर वॉटरफॉल आहे, मजा आली यार मित्रांनो. वॉटरफॉल खूप छान आहे, खूप भारी आहे. फुल एन्जॉयमेंट केला आम्ही वॉटरफॉलमध्ये. या वॉटरफॉलला यायला जास्त काही अवघड नाही आहे. तुम्ही अंबरनाथ बदलापूरवरून आरामात या वॉटरफॉलला येऊ शकता. बोराडपाडा शिंदेपाडा म्हणून, बोराडपाड्याच्या पुढे शिंदेपाडा एक छोटंसं गाव आहे. तिथून एक 10-15 मिनटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि तिथून तुम्ही आरामात या वॉटरफॉलला पोहोचू शकता. ठीक आहे, सो नक्की या आणि एन्जॉय करा. ठीक आहे, सो या व्हिडिओमध्ये बस एवढंच. सो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी टाटा, बाय बाय, टेक केअर. आणि हां, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.